नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण 12वीचं बुक कीपिंग अकाउंटन्सीचे लेक्चर अभ्यास करू। त्यामध्ये आपला पहिला टॉपिक चालू आहे इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप फर्म अँड पार्टनरशिप फायनल अकाउंट। का आपण आतापर्यंत पार्टनरशिप फायनल अकाउंटबद्दलची सर्व माहिती बघितलेली आहे, घेतलेली पण आहे। आता आपल्याला बघायचं आहे प्रॉब्लेमला आपल्याला सुरुवात करायची। आपण 27 ॲडमिशन आपण प्रॉब्लेम आपल्याला सुरू करायचे आहे। पहिला प्रॉब्लेम आपण बघतोय, तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पुस्तक आम्ही टाकलेलं आहे वेबसाईटला। त्या इलेक्ट्रॉनिक पुस्तक ओपन केल्यानंतर तुम्हाला 24 नंबरच्या पानावरती पहिला प्रॉब्लेम दिसणार आहे। प्रॉब्लेम मी वाचतोय, व्यवस्थित प्रॉब्लेममध्ये समजून घ्या प्रॉब्लेम, आणि मग आपण तो फळ्यावरती काय करणार आहोत, सोडवणार आहोत। प्रॉब्लेम बघा काय आहे। दया अँड कश्मा आर पार्टनर शेअरिंग प्रॉफिट अँड लॉस इन दी रेशो ऑफ 1:1। दया आणि कश्मा नावाच्या दोन पार्टनर्स आहेत आणि त्यांचा जो काही प्रॉफिट मिळवण्याचा रेशो आहे, प्रॉफिट किंवा लॉस हो, त्यांना जो काही प्रॉफिट किंवा लॉस होणार आहे त्याचा रेशो असणार आहे 1:1। म्हणजे त्यांना जर 10,000 रुपये प्रॉफिट झाला किंवा 10,000 रुपये लॉस झाला तर आपल्याला तो त्यांच्या दोघींमध्ये इक्वली वाटायचा आहे। 5,000 दयाला, 5,000 कश्माला आपण काय करणार आहोत, वाटून देणार आहोत। फ्रॉम द फॉलोइंग ट्रायल बॅलन्स अँड ॲडिशनल इन्फॉर्मेशन प्रिपेअर अ ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट ॲज ऑन 31 मार्च 2019। आपल्याला 31 मार्च 2019चा ट्रायल बॅलन्स दिलेला आहे। 31 मार्च 2019 आपलं इयर एंड आहे, म्हणजे वर्षाचा शेवट आहे। म्हणजे वर्ष केव्हा सुरू झालं असेल, आपल्याला 1 एप्रिल 2018ला आपलं वर्ष सुरू झालेलं असणार आहे। म्हणजे एका वर्षाचा प्रॉब्लेम आपण सोडवतोय। मग 1/4/2018 ते 31/3/2019 पर्यंत ह्या 12 महिन्यांचं अकाउंटिंग आपल्याला इथं करायचं आहे। ट्रायल बॅलन्स बघितलेला आपण, ट्रायल बॅलन्स ॲज ऑन 31 मार्च 2019, म्हणजे 2019चा ट्रायल बॅलन्स आपल्याला काय केलेला आहे, त्यांनी दिलेला आहे। मग ट्रायल बॅलन्स बघा, डेबिट बॅलन्सेस आहे, अमाऊंट आहे, क्रेडिट बॅलन्सेस हे अमाऊंट आहे। मग आता हे अकाउंट आपण बघितलेलं आहे, फॉर्मॅट आपण बघितलेले आहे। हे कुठं कुठं जातात आपल्याला ट्रान्सफर एकदा क्लिअर करून घ्यायचं आहे। मग त्यासाठी आपण शॉर्टकटमध्ये, जर ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला येत असेल तर TD, जर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला असेल तर TC, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला येत असेल तर PD, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला असेल तर PC, बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडला येत असेल तर BL, आणि बॅलन्स शीटच्या असेट साईडला येत असेल तर BA। हे शब्द आपल्याला तिथं समोर शॉर्टकटमध्ये आपल्याला समजण्यासाठी ते काय करायचे आहेत, लिहून घ्यायचे आहेत आपल्याला। ट्रायल बॅलन्स मी रीड करतोय आणि समजून पण सांगतोय, तुम्ही व्यवस्थितरित्या लक्ष द्या प्रॉब्लेममध्ये। स्टॉक इंटू ब्रॅकेट 1/4/2018 हा स्टॉक आहे 1/4/2018चा, म्हणजे ओपनिंग स्टॉक आहे। हा ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला असतो, म्हणून तिथं ब्रॅकेटमध्ये TD लिहा। म्हणजे ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला आपण काय करणार आहे, तो घेणार आहे। 65,000 रुपये त्याची किंमत आपल्याला आहे, 65,000। बिल्स रिसिवेबल ती आपली ॲसेट आहे, ती आपण बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला घेणार आहे, म्हणून त्याच्यासमोर ब्रॅकेटमध्ये BA लिहा, 28,000। वेजेस अँड सॅलरी 9,000 आपल्याला दिलेलं आहे। वेजेस अँड सॅलरी जरी दोन अकाउंट असले तरी पहिला अकाउंट वेजेस आहे, म्हणून वेजेस हे अकाउंट ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला येतं, म्हणून तिथं TD लिहायचं आहे तुम्हाला। त्यानंतर सन्ड्री डेटर्स आपली ॲसेट आहे, ती बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला येत असते, तिथं BA लिहायचं आहे। त्याची अमाऊंट आहे 1,32,500। त्यानंतर बॅड डेट्स, हे बॅड डेट्स आपला एक्सपेन्सेस आहे, खर्च आहे आपल्याला, म्हणून हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला घ्यायचा आहे। हे अकाउंट आहे ट्रायल बॅलन्समधलं, हे ॲडजस्टमेंट वगैरे काही नाही आहे, हे अकाउंट म्हणून आपल्याला कन्सिडर करायचं आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला, म्हणून तिथं PD शब्द लिहायचा आहे तुम्हाला 1,000। परचेसेस हे ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला येतं 2 नंबरला, ओपनिंग स्टॉकच्या खालीच लिहायचं असतं आपल्याला। परचेसेस ट्रेडिंग अकाउंट डेबिट साईड TD लिहायचं आहे तिथं 1,48,000। मोटर कार आपली ॲसेट आहे, बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला आपण घेत असतो, म्हणून BA शब्द लिहायचा आहे तुम्ही तिथं, आणि मोटर कार 68,000 त्याची अमाऊंट आहे। मशिनरी ही पण आपली ॲसेटच आहे, बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला येणार आहे, म्हणून BA लिहायचं तिथं 1,14,800। ऑडिट फीज हिशोब तपासणीचा खर्च हा एक्सपेन्सेस आहे, हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आपल्याला घ्यायचा आहे, म्हणून तिथं PD शब्द लिहायचा आहे ब्रॅकेटमध्ये 1,200 त्याची अमाऊंट असणार आहे। सेल्स रिटर्न बघा, आता हे काय आहे, सेल्स रिटर्न म्हणजे आपण खरेदी केलेला जो माल आहे
आपण विकलेला जो माल आहे तो विकलेला माल आपण रिटर्न आपल्याला पुन्हा मिळालेला आहे. म्हणजे आपण माल विकला होता ऑलरेडी, तो आपण सेल्स बुकमध्ये त्याची नोंद पण केली होती, पण तो पुन्हा रिटर्न आपल्याकडे आला उरलेला, म्हणून त्याला सेल्स रिटर्न असं म्हणतात. हे ट्रायल बॅलन्सच्या डेबिट साईडला असतं, पण मात्र ते ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला जात असतं, म्हणून तिथं TC लिहायचं आहे तुम्हाला. तिची अमाऊंट आहे 2000. डिस्काउंट डेबिट बॅलन्स आहे. डिस्काउंट डेबिट बॅलन्स जर असेल तर तो एक्सपेन्सेस आहे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट साईड तिथं PD शब्द लिहायचा आहे. आणि हेच जर डिस्काउंट क्रेडिट साईडला दिलं ट्रायल बॅलन्सच्या, तर तो आपला इन्कम होत असतो, म्हणून तो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला घ्यायचा असतो. पण आजच्या प्रॉब्लेममध्ये डिस्काउंट डेबिट साईडला आलेला आहे, म्हणून प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला घ्यायचं. त्याची अमाऊंट आहे 2300. BD आपली ॲसेट आहे, बॅलन्स शीटच्या ती ॲसेट साईडला घ्यायची आपल्याला. ती ॲसेट असल्या कारणानं आपल्याला बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला तिला काय करायचं आहे, रेकॉर्ड करायचं आहे, म्हणून ब्रॅकेटमध्ये BA बॅलन्स शीट ॲसेट साईड आणि अमाऊंट आहे 75,000. त्यानंतर कॅश ॲट बँक. कॅश ॲट बँक म्हणजे बँकेत असणारे पैसे आपले ॲसेट येते, म्हणून बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला घ्यायची BA घ्यायचं आहे आपल्याला. तिथं 12,000 त्याची अमाऊंट आहे. 10% इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक ही पण आपली ॲसेट आहे, बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडलाच घ्यायची आहे, म्हणून तिथं ब्रॅकेटमध्ये BA शब्द लिहायचा आणि अमाऊंट आहे 20,000. ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे जाहिरात. आपण जाहिरातीचे पैसे पेड केले, पण ब्रॅकेटमध्ये त्यांनी सांगितलं आपल्याला पेड फॉर 9 मंथ. फक्त किती महिन्याचे दिले त्यांनी? 9च महिन्याचे दिलेले आहे. आपण जे अकाउंट तयार करतो ते 12 महिन्यांचं असतं, म्हणजे यांनी 9च महिन्याचे दिले 12पैकी, म्हणजे अजून पण 3 महिन्यांची द्यायची बाकी आहे, म्हणजे कमी दिले यांनी. याला म्हणतात आउटस्टँडिंगची ॲडजस्टमेंट. आपण बघणारच आहोत ती ॲडजस्टमेंट आउटस्टँडिंग आहे. पण त्याचबरोबर ॲडव्हर्टाइजमेंट हे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला घ्यायचं आहे, म्हणून तिथं PD शब्द लिहा आणि अमाऊंट आहे 4,500 रुपये. रॉयल्टी खंड किंवा भूभाग ज्याला आपण म्हणत असतो, उत्पादनावरती दिला जाणारा हा मिळकतीचा भाग आहे, म्हणून हा एक्सपेन्सेस आहे एक प्रकारचा, म्हणून ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला हा काय करायचा आहे, लिहायचा आहे, म्हणून तिथं TD शब्द लिहायचा आहे तुम्हाला. अमाऊंट आहे 3000. ही सारी डेबिट साईड. तुम्ही जर ट्रायल बॅलन्सचं नीट ऑब्झर्वेशन केलं असेल, निरीक्षण केलं असेल, तर ट्रायल बॅलन्सला नेहमी जे अकाउंट येत असतात ते ट्रेडिंग अकाउंट डेबिट साईड म्हणजे TD, बॅलन्स शीट ॲसेट साईड म्हणजे BA आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट साईड म्हणजे PDला जात असतात. फक्त 2 अकाउंट इथं विरोधी येत असतात. जे विरोधी जात असतात, एक सेल्स रिटर्न जे डेबिटला जातात, पण मात्र जातं ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला, आणि दुसरं असतं ड्रॉईंग, ते पण ट्रायल बॅलन्सच्या डेबिट साईडला येतं, पण ते बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडला जात असतं, म्हणून हे व्यवस्थित आपल्याला कळणं गरजेचं आहे. ट्रायल बॅलन्सची क्रेडिट साईड तुम्हाला दिलेली आहे. जनरल रिझर्व्ह आहे 14,500. क्रेडिट साईडला बघा, जनरल रिझर्व्ह 14,500 रिझर्व्ह आहे. जनरल रिझर्व्ह आपली लॅबिलिटी आहे, ती बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडला घ्यायची, म्हणजे शब्द लिहा BL शब्द लिहायचा आणि 14,500 त्याची अमाऊंट आहे. कॅपिटल दिलेलं आहे आपल्याला 2 पार्टनरचं. दयाचं आहे 1,60,000 1,50,000 आणि कसमाचं आहे 1,20,000 1,20,000. त्यानंतर हे जे कॅपिटल आहे ते बॅलन्स शीटच्या लॅबिलिटी साईडला आपल्याला घ्यायचं असतं. त्यानंतर क्रेडिटर्स आपली लॅबिलिटी आहे, म्हणून तिथं BL शब्द लिहायचा आहे. 98,000 त्याची अमाऊंट आहे. RDD 1,800 आहे. आपल्याला क्रेडिट साईडला RDD दिलेली आहे, म्हणून आपण ती घेताना पण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या पुढे घेणार आहे, क्रेडिट साईडलाच टाकणार आहोत. त्यानंतर सेल्स विक्री आहे आपल्यावाली, इन्कम आहे आपल्याला, ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला घ्यायचं आहे, म्हणून तिथं TC शब्द लिहायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आउटस्टँडिंग वेजेस लॅबिलिटी आहे, बॅलन्स शीट लॅबिलिटी साईडला आपल्याला घ्यायची आहे, त्याची अमाऊंट आहे 700. परचेस रिटर्न, जसं सेल्स रिटर्न आपण ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला घेतलं, तसं सेल्स रिटर्न हे ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला आपल्याला परचेस रिटर्न हे परचेसेसमधून लेस करायचे आपल्याला, म्हणून परचेस रिटर्न हे जरी क्रेडिटला आलं तरी जाताना ते पुढे जात असतं ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला, परचेसेसमधून लेस करायचे, आणि सेल्स रिटर्न हे ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला सेल्समधून आपल्याला काय करायचं आहे, लेस करायचं आहे. डिस्काउंट मी मगाशी सांगितलं तुम्हाला, जर डेबिट असेल तर एक्सपेन्सेस आणि क्रेडिट असेल ते इन्कम. डेबिट साईडचं डिस्काउंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आणि क्रेडिट साईडचं डिस्काउंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हे जे अकाउंट आहे, ॲसेट असेल, लॅबिलिटी असेल, एक्सपेन्स असेल, इन्कम असेल,
ते आपण ह्या 3 घरांमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट। आता यांच्यावरती काही ॲडजस्टमेंट आहे, ज्या ज्या अकाउंटशी रिलेटेड ॲडजस्टमेंट असतील त्याला आपल्याला स्टार करायचं आहे। एक ॲडजस्टमेंट असेल तर 1 स्टार करायचं त्या अकाउंटच्या पुढे, आणि 2 असेल तर 2 स्टार करायचे, 3 असेल तर 3 आणि 4 असेल तर 4, म्हणजे जेणेकरून एका ॲडजस्टमेंटसाठी 2 ओळी आपल्याला जागा सोडायच्या आहे। एकी ॲडजस्टमेंट असेल तर 2 ओळी खाली जागा सोडायच्या, म्हणजे व्यवस्थित सुटसुटीत दिसतो, प्रॉब्लेम व्यवस्थित आपला टॅली होत असतो। पहिली ॲडजस्टमेंट बघा काय आहे, क्लोजिंग स्टॉक ₹40,000। क्लोजिंग स्टॉक हा वर्षाच्या शेवटचा साठा आहे। ओपनिंग स्टॉक ट्रेडिंग अकाउंटचा आपण कुठे घेतला, डेबिट साईडला घेतलेला आहे। क्लोजिंग स्टॉक मी तुम्हाला पहिलीच ॲडजस्टमेंट शिकवलेली 27 मध्ये, ट्रेडिंग अकाउंट क्रेडिट साईड अँड बॅलन्स शीट असेट साईड। लिहा तुम्ही TC अँड BA, TC अँड BA, ट्रेडिंग अकाउंट क्रेडिट साईड, बॅलन्स शीट, असेट साईड। त्यानंतर डिप्रिसिएट बिल्डिंग अँड मशिनरी ॲट 5% अँड 3% रिस्पेक्टिव्हली। डिप्रिसिएशन घसारा चार्ज करायचा आपल्याला, बिल्डिंगवरती 5% आणि मशिनरीवरती 3%। जी बिल्डिंगची अमाऊंट असेल, मशिनरीची अमाऊंट असेल त्याच्यावरती ते पर्सेंटेज काढायचं आहे। डिप्रिसिएशनची ॲडजस्टमेंट तुम्हाला शिकवलेली आहे, लेस फ्रॉम रिलेटेड असेट अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट साईड। आपल्याला रिलेटेड असेटमधून लेस करायचं आहे आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या पुढे घ्यायचे डेबिट साईडला, म्हणून तिथं लिहा ब्रॅकेटमध्ये लेस BA अँड PD, लेस BA अँड PD, आणि बिल्डिंगला 1 स्टार करा आणि मशिनरीला 1 स्टार करा। बिल्डिंगला 1 स्टार करा आणि मशिनरीला पण 1 स्टार करा, तर त्याच्या खाली आपण 2 ओळी जागा सोडणार आहोत। तिसरी ॲडजस्टमेंट बघा, बिल्स रिसिवेबल included a dishonor bill of ₹3,000। बिल्स रिसिवेबल included a dishonor bill। डिसऑनर होणं म्हणजे अमान्य होणं, म्हणजे ज्या बिलाचे पैसे आपल्याला मिळणार होते ते बिल अमान्य झालं, म्हणजे ते ₹3,000 आपल्याला मिळणार नाही। मग काय करायचं, लेस फ्रॉम बिल्स रिसिवेबल शिकवलेली ॲडजस्टमेंट तुम्हाला, लेस फ्रॉम बिल्स रिसिवेबल, बिल्स रिसिवेबलमधून लेस करायचे आणि त्याच साईडला म्हणजे बॅलन्स शीटच्या असेट साईडला बिल्स रिसिवेबलमधून लेस, आणि तिथंच डेटर्समध्ये काय करायचे, ॲड करायचे आहे। सन्ड्री डेटर्स आपल्याला दिलेला आहे, त्यामध्ये ते काय करणार आहे, आपण ॲड करणार आहे। बिल्स रिसिवेबलमधून लेस आणि डेटर्समध्ये ॲड, म्हणून बिल्स रिसिवेबलला 1 स्टार करा आणि सन्ड्री डेटर्सला पुन्हा 1 स्टार करा। त्यानंतर 4 नंबरला गुड्स वर्थ ₹1,000 टेकन बाय दया फॉर पर्सनल यूज वॉज नॉट एंटर्ड इन द बुक्स ऑफ अकाउंट। दया नावाच्या पार्टनरने 1,000चे गुड्स घेतले, पण ते काय केलेलं आहे, स्वतःच्या वैयक्तिक वापरासाठी घेतले, पण त्याची रेकॉर्डिंग पुढे केली नाही आहे, म्हणून ॲडजस्टमेंट आहे गुड्स टेकन बाय पार्टनर फॉर पर्सनल यूज लेस फ्रॉम पार्टनर्स कॅपिटल। पार्टनरच्या कॅपिटलमधून काय करायचे, लेस करायचे आणि ट्रेडिंग अकाउंट क्रेडिट साईड, ट्रेडिंग अकाउंटच्या पुढे घ्यायचे क्रेडिट साईडला, म्हणून तिथं लिहा लेस BL अँड TC, लेस BL अँड TC। मग त्या दया नावाचं जे पार्टनरचं कॅपिटल आहे क्रेडिट साईडला बघा, ट्रायल बॅलन्सच्या दयाचं कॅपिटल दिलेलं 1,60,000, त्याला स्टार करा दयाला, कारण दयावरती काय आहे, ॲडजस्टमेंट आहे। त्यानंतर राईट ऑफ ₹1,800 ॲज अ बॅड डेट्स अँड मेंटेन RDD ॲट 5% ऑन डेटर्स। बॅड डेट्स इन RDD आहे, तुम्हाला 5 नंबर आणि 6 नंबरची ॲडजस्टमेंट शिकवलेली मी। बॅड डेट्स इन RDD लेस फ्रॉम डेटर्स अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट साईड। मग आपल्याला डेटर्समधून लेस करायचे बॅड डेट्स 1,800 आणि नंतर उरलेल्या अमाऊंटवर 5% काय करायचे, RDD। हे दोन्ही पण डेटर्समधून लेस करायचे आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला घ्यायचे, म्हणून तिथं लिहा लेस BA अँड PD आणि डेटर्सला आणखी 2 स्टार करा। पहिलं एक केलेलं आहे आपण पहिलं एक केलेलं आहे आपण बिल्स रिसिवेबल डिसऑनरसाठी 1 स्टार, आणि आत्ताचे हे 2 असे डेटर्सला झाले आता 3 स्टार। त्यानंतर गुड्स ऑफ ₹6,000 वेअर सोल्ड बट नो एंट्री वॉज मेड इन द बुक्स ऑफ अकाउंट। 6,000चे गुड्स आहे ते विकले आपण, पण त्याची एंट्रीज केली नाही, मग एंट्री आपल्याला करावी लागेल, म्हणून सेल्समध्ये ॲड करायचे असतात। सेल्स नॉट रेकॉर्डेडची ॲडजस्टमेंट बघितलेली आपण, सेल्स नॉट रेकॉर्डेड ॲड इंटू सेल्स अँड ॲड इंटू डेटर्स। डेटर्समध्ये पण काय करायचे, आपल्याला ॲड करायचे आहे। मग सेल्समध्ये ॲड ट्रेडिंग अकाउंट क्रेडिट साईड दिल्या ब्रॅकेटमध्ये ॲड TC अँड ॲड BA, म्हणून सेल्समध्ये ॲड करायची किती, 6,000 आणि डेटर्समध्ये पण ॲड करायची 6,000। डेटर्सला आणखी 1 स्टार करा आणि ट्रायल बॅलन्सच्या क्रेडिट साईडला सेल्स आहे त्याला 1 स्टार करा, म्हणजे आपल्याला हे ॲडजस्टमेंट त्याच्यावरती काय करता येतील, आपल्याला घेता येणार आहे। मग आपण हा प्रॉब्लेम एक्सप्लेन करून घेतलेला आहे, कोणते अकाउंट पुढे जातात ते बघितलेलं आहे। आता आपल्याला प्रॉब्लेम काय करायचा आहे, ॲक्च्युअली फळ्यावरती सोडवायचा आहे।